नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्रांकेत विश्व चॅनलवर स्वागत करते। आज आपण करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी। पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या। आता आपण पावभाजीच्या भाज्या शिजवून घेणार आहोत। पहिल्यांदा आपण बटाटा कट करून घेऊया, म्हणजे की बटाटे एकसारखे शिजतात। कुकर मध्ये कट केलेले बटाटे घालूया। डायरेक्ट वाटाणा कुकर मध्ये घातला तर वाटाणा गिर शिजतो, त्यामुळे एका पेल्यात वाटाणा शिजायला घालूया। आता त्यात शिमला मिरची घालू। व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे टोमॅटो वरच्या साईडला कट करून घेऊ, त्यामुळे टोमॅटोची साल लवकर निघते। अशा जर तुम्हाला किचन टिप्स पाहायच्या असतील तर वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करा। आता त्यात फ्लॉवर घालू। 3 पेले पाणी घालून भाज्या शिजवून घेऊ। कुकर मध्ये शिजवलेला बटाटा व टोमॅटोच्या साली काढून घेऊ व भाज्या स्मॅश करून घेऊया। पावभाजीची भाजी करूया। भाजीला लागणारे साहित्य: सुरुवातीला कढईमध्ये 1 पळी तेल घालू। तेल गरम करून घेऊ। तेल गरम झाल्यानंतर त्यात कांदा घालू। कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया। कांदा परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालू व तेही परतून घेऊ। आता छान असे परतलेले आहे। 3 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा पावभाजी मसाला, चवीपुरते मीठ घालून मिक्स करून घेऊ। आता आपण स्मॅश केलेल्या भाज्या कढईमध्ये घालू व मिक्स करून घेऊया। शिजवलेल्या भाज्यांचे पाणी घालू व 1 उकळी काढून घेऊ। उकळी आल्यानंतर भाजीत थोडीशी कोथिंबीर घालू। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाजीमध्ये लोणीही घालू शकता। आपली पावभाजीची भाजी तयार। लोण्यावर पाव भाजून भाजी बरोबर खायला घेऊ। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।